स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढचे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. ठीक आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण 4 एक्झाम्पल ऑलरेडी बघितलेले आहेत. ठीक आहे. अँगल बिटवीन 2 स्ट्रेट लाईन हा पॉईंट आपला चालू आहे. तर 5वं एक्झाम्पल बघूयात. प्रूव्ह दॅट लाईन्स 3x + 4y + 7 = 0 and 28x - 21y + 50 = 0 आर परपेंडिक्युलर टू ईच अदर. ठीक आहे. हे दोन लाईन्स परपेंडिक्युलर आहेत का हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आणि परपेंडिक्युलरची कंडिशन तुम्हाला माहिती आहे. m1 × m2 = -1 असेल तर त्या दोन्ही लाईन्स काय असतात, परपेंडिक्युलर असतात. तर आता आपण दोन्ही लाईनचा स्लोप काढूयात आणि बघूयात. तर बघा, लेट L1 = हे आपले इक्वेशन 3x + 4y + 7 = 0. तर L1 चा स्लोप बघा. स्लोप ऑफ L1 इज m1 = -a ची व्हॅल्यू आहे 3. तर -3 / b ची व्हॅल्यू आहे 4. तर -3/4 हा m1 चा स्लोप आहे. L2 चे इक्वेशन बघा. 28x - 21y + 50 = 0. तर बघा, L2 चा स्लोप बघा. m2 = -a ची व्हॅल्यू काय असते 28. तर -28 / b ची व्हॅल्यू काय आहे -21. तर इथे -21 समजलं. तर बघा, याला कशाने डिवायडेशन होईल तर 7 ने दोन्ही संख्येला डिवाइड होतं. 7 × 1 = 21 आणि 7 × 4 = 28. तर 4/3 हे आपलं आन्सर आलेलं आहे. तर बघा, m1 × m2 करूयात आपण. m1 स्लोप आहे -3/4 × 4/3. ठीक आहे. तर यांचं दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला -1 आन्सर येतं. ठीक आहे. -1 आन्सर येतं. म्हणून गिवन लाईन्स आर परपेंडिक्युलर. ठीक आहे. हे -1 आन्सर आलेला आहे म्हणून गिवन लाईन्स आर परपेंडिक्युलर. समजलं. अशा सोप्या पद्धतीनं 2 किंवा 3 मार्काला एक्झाम्पलमध्ये सेम पॅटर्न असतो. तुम्हाला फक्त इक्वेशन चेंज केले जातात. अदरवाईज बाकीचं वर्डिंग हे सगळं काही सेम असतं. ठीक आहे. तुम्ही फर्स्ट सेमिस्टरला आहेत. m1 सब्जेक्ट आहे. खूप अतिशय सोपे प्रश्न विचारले जातात. फक्त तुम्हाला त्याचं प्रॅक्टिस करणं आवश्यक आहे. याच्या बाहेरचं काहीही येणार नाहीये एक्झाम्पलला. ठीक आहे. त्याच्यानंतर 6th एक्झाम्पल बघा. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू पॉइंट अँड पॅरलल टू द लाईन. ठीक आहे. तर बघा, हे इक्वेशन दिलेलं आहे अँड पॅरलल सांगितलेलं आहे. पॅरलल कोणत्या, या लाईनला पॅरलल इक्वेशन आहे असं तुम्हाला समजलेलं आहे. तर तुम्ही हे कशा पद्धतीने फाइंड आउट करता. ठीक आहे. पॅरलल टू द लाईन, ही लाईन दिलेली आहे आणि तुम्हाला हा पॉइंट दिलेला आहे. ठीक आहे. तर तुम्हाला आता त्याचं इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. तर व्हिडिओला पॉज करा आणि विचार करा की कशा पद्धतीने तुम्ही इक्वेशन फाइंड आउट करू शकता. तर बघा, तुम्हाला सांगतोय ते 4x - y + 7 या लाईनला, ही जी दिलेली लाईन आहे, ह्या पॉइंटमधून जी लाईन पास होते ती लाईन या लाईनला पॅरलल आहे. ठीक आहे. म्हणजे बघा, या लाईनचा स्लोप जी या पॉइंटमधून पास होते. ठीक आहे. समजा हा पॉइंट आहे हा. ठीक आहे. इथे माऊस नीट चालत नसल्यामुळे हे असं होतं. ह्या पॉइंटमधून ही लाईन पास होते आणि ही जी लाईन दिलेली आहे ती या लाईनला पॅरलल आहे. ठीक आहे. दोन्ही लाईन कशा आहेत, पॅरलल आहेत. तर बघा, आपण या लाईनचा स्लोप काढू शकतो. म्हणजे या लाईनचा स्लोप काढू शकतो आपण. या लाईनचा स्लोप काढला, दोन्ही लाईन पॅरलल आहेत, तर या लाईनचा स्लोप = ह्या लाईनचा स्लोप असतो. समजलं. तर या लाईनचा स्लोप आपल्याला माहीत झाला आणि पॉईंट आहे. ठीक आहे. तर स्लोप पॉईंट फॉर्मचं इक्वेशन आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. आपण स्टार्टिंगला बघितलेलं आहे स्लोप पॉईंट फॉर्मचं इक्वेशन. तर ते फॉर्म्युला यूज करून आपण याचं इक्वेशन फाइंड आउट करू शकतो. कोणत्या लाईनचं, या लाईनचं. ठीक आहे. जी लाईन या पॉईंटमधून पास होणार आहे, या पॉईंटमधून. समजलं. तर चला करूयात सोल्युशन. बघा, गिवन इक्वेशन ऑफ लाईन इज,
हे इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे. तर याच्यावरून आपण स्लोप काढूयात. स्लोप माहिती आहे आपल्याला E/B असतो, मायनस E/B. एची व्हॅल्यू आहे 4, तर इथे -4 डिवायडेड बाय बीची व्हॅल्यू आहे इथे -1, तर इथे -1. ठीक आहे, तर तुम्हाला M1चा स्लोप आलेला आहे 4. ठीक आहे, तर बघा स्लोप इज रिक्वायर्ड लाईन इज M2. ठीक आहे, आपल्याला M2 म्हणजे ह्या पॉईंटमधून जी लाईन पास होते, आपण ह्या एक लाईनला L1 म्हटलेलं आहे आणि L2 लाईन या पॉईंटमधून पास होते, तर आपल्याला त्याचा स्लोप माहिती काढायचा आहे. आपल्याला रिक्वायर्ड आहे. ठीक आहे, तर बघा द रिक्वायर्ड लाईन इज पॅरलल टू गिवन लाईन. म्हणजे ही M2 आपल्याला ही लाईन रिक्वायर्ड आहे, तर रिक्वायर्ड लाईन ही L1 ला पॅरलल आहे, म्हणून M2चा पण स्लोप एवढाच येईल. समजलं तुम्हाला? या दोन्ही लाईन्स पॅरलल आहेत, म्हणून M1 इज इक्वल टू M2. ठीक आहे, मग आता आपल्याला स्लोप इथे माहिती झालेला आहे. मग नेक्स्ट बघा. ठीक आहे, स्लोप माहिती झालेला आहे. ऑल्सो रिक्वायर्ड लाईन पासेस थ्रू. ह्या पॉईंटमधून आपल्याला लाईन पास होणाऱ्या लाईनचं आपल्याला इक्वेशन काढायचं आहे. ठीक, लाईन इक्वेशन इथे असं वर्ड असायला पाहिजे होता. ऑल्सो रिक्वायर्ड लाईन इक्वेशन पासेस थ्रू 2 and -3. तर बघा बाय स्लोप पॉईंट फॉर्म. ठीक आहे, स्लोप पॉईंट फॉर्म इक्वेशन ऑफ लाईन इज, हे इक्वेशन आहे. ठीक आहे, y - y1 इज इक्वल टू m इन ब्रॅकेट x - x1. हे आपण फॉर्म्युला ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे लेक्चर स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघत चला. ठीक आहे, 5-5, 10-10 मिनिटाचेच व्हिडिओ असतात, जास्त काही मोठे व्हिडिओ नाही येत आपले. तर या इक्वेशनमध्ये आपण आता इथे y1 ची व्हॅल्यू, y1 आहे -3 आणि x1 आहे 2. ठीक आहे, x1 आहे 2. हे बघा, हे आहे x1 आणि हे आहे y1. तर इथे व्हॅल्यू पुटअप केलेल्या आहेत. y1 ची व्हॅल्यू आहे -3 आणि x1 ची व्हॅल्यू आहे 2. ठीक आहे, तर आपलं इक्वेशनमध्ये व्हॅल्यू पुटअप केलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे सॉल्व्ह करूया. y - y1 इज इक्वल टू m किती, स्लोप किती आहे 4 आहे, इन ब्रॅकेट x - x1. व्हॅल्यू पुटअप केल्या. आता हे मायनस मायनस प्लस झालं. y + 3 इज इक्वल टू आता हे 4 इन ब्रॅकेटच्या मध्ये मल्टिप्लाय करूयात. 4x - 4 × 2 8, तर हे -8. समजलं? आता हे बघा 4x - 8, हे प्लस मधलं y इकडे आल्यानंतर -y होणार, -y, आणि हे +3चं पण इकडे आल्यानंतर -3 होणार, इज इक्वल टू 0. समजलं? तर इक्वेशन बघा 4x - y -8 - 3 इज इक्वल टू 0 या फॉर्ममध्ये येऊन जातं तुमचं. समजलं? त्याच्यानंतर -8 - 3 -11. ठीक आहे, मायनस मायनस प्लस होतं आणि येणाऱ्या संख्येला मोठ्या संख्येचं चिन्ह असतं. तर वजा वजा अधिक आपण या दोघांची बेरीज केलेली आहे 11, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कुठली आहे 8 आहे या दोघांमध्ये. तर 8चं चिन्ह कुठलं आहे मायनस, तर ह्याला मायनस चिन्ह देऊन टाकायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे इक्वेशन भेटलेलं आहे. 4x - y -11 इज इक्वल टू 0. समजलं? अशाच पद्धतीने तुम्हाला क्वेश्चनमध्ये एक्झाम्पल येतात. ठीक आहे, तुम्हाला फक्त फिरून विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, 4 मार्काला हे असे क्वेश्चन्स येतात, फिरून विचारलं जातात. तुम्हाला लाईन देतात, पॅरलल लाईन देतात, परपेंडिक्युलर लाईन देतात आणि तुम्हाला पॉईंट देतात, तर तुम्हाला ते इक्वेशन काढायला सांगतात. ठीक आहे, तुम्ही बारीक विचार केला तर तुम्हाला हिंट मिळून जाते कशा पद्धतीनं क्वेश्चन सॉल्व्ह करायचं. त्यासाठी तुम्हाला पूर्ण चॅप्टरचं नॉलेज असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तुम्ही त्या टाईपचे प्रॉब्लेम सोडवा किंवा न सोडवा, तुम्हाला जर तुमची थिअरी जर परफेक्ट असेल, त्या चॅप्टरचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही प्रॉब्लेम्स नाहीत, जे काही फॉर्म्युले आहेत, तेवढे टोटल फॉर्म्युले तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सुरळीतपणे कोणताही प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊयात. ठीक आहे, 7 नंबरचा. फाइंड द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू. हा पॉईंटमधून पास होणार आहे आणि परपेंडिक्युलर आहे या लाईनला. 7x - 5y - 420 इज इक्वल टू 0. तर तुम्हाला इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. बघा, हा पॉईंट आहे तुमचा. ठीक आहे,
ह्या पॉईंटमधून एक लाईन पास होत आहे, ठीक आहे, एक लाईन जात आहे. ती लाईन ह्या लाईनला, ही लाईन कोणते, ही लाईन आहे. फॉर एक्झाम्पल ही 7x मायनस 5y मायनस 420 ही लाईन आहे. तर या लाईनला परपेंडिक्युलर आहे, ठीक आहे. तर तुम्हाला हा पॉईंट दिलेला आहे आणि या लाईनचं इक्वेशन दिलेलं आहे. तर तुम्हाला ते या लाईनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे, ठीक आहे. तर करूयात आपण. सेम आपली पद्धत जी आहे ती m1 डॉट m2 आपल्यापाशी हा एकच फॉर्म्युला आहे, एवढी एकच हिंट आहे. याच हिंटने आपण स्लोप काढू शकतो आणि स्लोप पॉईंट फॉर्मला आपण नंतर ते सॉल्व्ह करू शकतो. तर बघा, गिव्हन लाईन इज, ही लाईन दिलेली आहे आपल्याला. या लाईनचा स्लोप काढूयात. मायनस a/b आपल्याकडे फॉर्म्युला आहे, त्याने आपल्याला स्लोप आला 7/5, ठीक आहे. लेट m2 बी द स्लोप ऑफ द रिक्वायर्ड लाईन, देन m1 डॉट m2 इज इक्वल टू -1. ही फॉर्म्युला काय यूज केला का, तर ते दोन्ही लाईन परपेंडिक्युलर आहेत एकमेकाला, म्हणून हा फॉर्म्युला आपण यूज केला. तर आपल्याला काढायचं आहे m2, m1 आपल्याला माहिती आहे. तर m2 इज इक्वल टू -1 डिवायडेड बाय m1, -1 डिवायडेड बाय m1. तर m1 ची व्हॅल्यू काय आहे, 7/5, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, हे 5 हे टॉपला जातं, ठीक आहे, टॉपला जातं, तर मल्टिप्लिकेशन मध्ये जातं. तर -5 डिवायडेड बाय 7 हा आपल्याला m2 चा स्लोप भेटलेला आहे. हे बघा, ह्या टाईपचे, अशा टाईपचे एक्झाम्पल किंवा गणित तुम्ही सॉल्व्ह करायला शिका. मेन डिनॉमिनेटर हा आहे, ठीक आहे. बघा, तुम्हाला कसं एक्सप्लेन करायचं सांगतो. आता हे 7/5 जर आपल्याला ह्याच्या खालून काढायचं आहे, ठीक आहे, पूर्णपणे खालून काढायचं, वरती न्यायचं असेल तर हे रिव्हर्स होतं. म्हणजे काय होतं, 5 डिवायडेड बाय 7 होतं, ठीक आहे. तर हे पूर्णपणे वरती गेल्यानंतर इथे राहतं काय, फक्त 1 राहतं. समजलं का. आणि नंतर तुम्ही क्रॉस इन2 झालं ही, बरोबर. आणि तुम्ही नंतर समोरासमोर मल्टिप्लिकेशन करू शकता, 5 डिवायडेड बाय 7. समजलं. हे बघा, हे मेन डिनॉमिनेटर आहे. तर डिनॉमिनेटरमध्ये डिनॉमिनेटर आहे 5 डिवायडेड बाय 7 डिवायडेड बाय 5. तर जे खालचं आहे ते वरती गेल्यानंतर मल्टिप्लिकेशनमध्ये जातं. हे शॉर्टमध्ये लक्षात ठेवा. ॲक्च्युली याचा गुणाकार मी तुम्हाला आता एक्सप्लेन केलेला आहे. हे इन्व्हर्स होतं डायरेक्ट वरती जाताना 5 डिवायडेड बाय 7 आणि इथे राहतं 1/1. हे नंतर समोरासमोर मल्टिप्लाय होऊन 5 डिवायडेड बाय 7 हे आपल्याला भेटतं, ठीक आहे. हे 5 वरती जातं मल्टिप्लिकेशनमध्ये. तर 5 डिवायडेड बाय 7 आपल्याला m2 चा स्लोप भेटलेला आहे. आता आपल्याला ह्या लाईनचा हे इक्वेशन आहे, ह्या इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला या लाईनचं, ठीक आहे. या लाईनचं इक्वेशन दिलेलं आहे, त्याच्यावरून आपण या लाईनचा स्लोप काढला. ह्या लाईनचा स्लोप वरून आपण या लाईनचा स्लोप काढला. आता आपल्याला या लाईनचा स्लोप माहिती आहे, एक पॉईंट माहिती आहे, ठीक आहे. तर स्लोप पॉईंट फॉर्मला आपण इक्वेशन, या लाईनचं इक्वेशन काढू शकतो, ठीक आहे, या लाईनचं. तर चला काढूयात. इक्वेशन ऑफ रिक्वायर्ड लाईन्स हॅव्हिंग स्लोप, हा स्लोप आहे आणि पासिंग थ्रू द पॉईंट, हा पॉईंट आहे 4 and 5. तर स्लोप पॉईंट फॉर्म इक्वेशन यूज करूयात. y मायनस y1 इज इक्वल टू m इन ब्रॅकेट x मायनस x1. तर त्या इक्वेशनमध्ये आपण व्हॅल्यू पुटअप करूयात. y1 ची व्हॅल्यू काय आहे, 5 आहे. तर y मायनस 5 इज इक्वल टू m ची व्हॅल्यू आहे -5/7 इन ब्रॅकेट x मायनस x1 ची व्हॅल्यू आहे 4, ठीक आहे. आता फक्त याला सॉल्व्ह करायचं आहे. हे बघा, हे जे 7 आहे ते इकडे मल्टिप्लायमध्ये जातं, ठीक आहे. इकडे डिव्हायडेशनमध्ये आहे, तर इज इक्वल टू ह्या साईडला 7 मल्टिप्लिकेशनमध्ये जातं, तर होल ब्रॅकेटला मल्टिप्लाय होतं. तर 7 इन ब्रॅकेट y मायनस 5 इज इक्वल टू -5 इन ब्रॅकेट x मायनस 4. आता हे 7 आतमध्ये मल्टिप्लाय करा दोघांना. तर 7y मायनस 35 होतं, 7 35, ठीक आहे. नंतर 5 पण मध्ये मल्टिप्लाय करा, -5 आहे, तर -5x मायनस मायनस प्लस होतं मल्टिप्लिकेशनमध्ये, ठीक आहे. मायनस मायनस प्लस, तर +20 इथे. समजलं, ही लाईन समजली. त्याच्यानंतर आता -5x आहे, तर आपल्याला x ची व्हॅल्यू प्लसमध्ये ठेवायचा प्रयत्न करत जावा. तर आता आपण काय करूयात, ही टर्म इकडे घेऊन जाऊयात. समजलं का. तर ही -5x इकडे गेल्यानंतर +x होणार. समजलं, +x आणि ह्या +20चं इकडे -20 होणार. समजलं का. तर 5x + 7y -35 -20. समजलं हे. त्याच्यानंतर फक्त आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. -35 -20 मायनस मायनस प्लस होतं,
आणि येणाऱ्या संख्येला मोठ्या संख्येचं चिन्ह. तर +55 आणि मोठी संख्या आहे 35, त्याचं चिन्ह -55. ठीक आहे. आणि आता या इक्वेशनला कोणत्याच संख्येनं भाग जात नाहीये, म्हणून हे इक्वेशन ॲज इट इज राहील. तर आपलं इक्वेशन आलेलं आहे फायनल 5x + 7y - 55 = 0. समजलं? अशा पद्धतीनं तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन्स येत जातील. याच्या व्यतिरिक्त कोणताही पॅटर्नचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार नाही आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर एक्झरसाइज दिलेले आहे. बघा, तुम्हाला हे लाईन्स दिलेले आहेत, तर तुम्हाला हे लाईन्स पॅरल आहेत का नाहीत ते दाखवायचे आहेत. ठीक आहे. तर तुम्ही सॉल्व्ह करा आणि कमेंट करून सांगा की 1.1 मध्ये म्हणजे क्वेश्चन नंबर 1 मध्ये 1 ही लाईन पॅरल आहे की नाही. ठीक आहे. तुम्ही चेक करा आणि कमेंट करू शकता. त्याच्यानंतर सेकंड बघा, लाईन्स आर परपेंडिक्युलर आहेत की नाही ते तुम्हाला शो करायचं आहे. ठीक आहे. तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा आणि कमेंट करून ही आन्सर देऊ शकता. त्याच्यानंतर 3 बघा, फाइंड द इक्वेशन ऑफ अ स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. तुम्हाला पॉईंट दिलेला आहे आणि पॅरलल सांगितलेलं आहे. ठीक आहे. तुम्हाला पॅरलल टू द ह्या लाईनला दिलेला आहे आणि पॉईंट दिलेला आहे. सेम एक्झाम्पल 5व्या आणि 6व्यामध्ये जसं सॉल्व्ह केलेलं आहे, सेम तशा टाईपचे क्वेश्चन्स आहेत. सॉल्व्ह करा. त्याच्यानंतर फाइंड द इक्वेशन ऑफ द स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू पॉईंट दिलेला आहे आणि परपेंडिक्युलर आहे ह्या लाईनला असं सांगितलेलं आहे. ठीक आहे. जसं आपण लास्टचं एक्झाम्पल सॉल्व्ह केलं सेम त्या पद्धतीनंच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण फाइंड द ॲक्यूट अँगल बिटवीन द लाईन्स. या लाईनमधला तुम्हाला अँगल फाइंड आउट करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, इफ द स्लोप ऑफ द लाईन, ही दोन्ही पण तुम्ही स्लोपच्या थीटाच्या फॉर्म्युलाने हे तुम्ही दोघांचंही अँगल काढू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं आहे आणि आपण इथे आज थांबणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन पॉईंट अँड लाईन हा पॉईंट आपण नेक्स्ट व्हिडिओपासून चालू करूया. ठीक आहे. सर्व सिलेबस कव्हर करत आहे एक हा प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडा असं करत. ठीक आहे. कोणताही पॉईंट स्किप करणार नाही आहे मी. तर चला भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.